आज ना मी सकाळी अगदी 5 मिनिटांमध्ये मस्त छान अशी चवदार टिफिनसाठी ही पत्ताकोबीची भाजी बनवली आहे। चण्याची डाळ टाकून ही पत्ताकोबीची भाजी इतकी छान टेस्टी तयार होती ना। सकाळ सकाळच्या घाईमध्ये ना जर आपल्याला टिफिनला काही सुचलं नाही ना तर ही पत्ताकोबीची भाजी डाळ टाकून नक्की ट्राय करा, खूप भारी लागते, टेस्टी भाजी आहे। तर चला बघूया आपण याला बनवायची कृती, लागणारे साहित्य। व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राइब करा। तिकडे बघू शकता खूप सुंदर अशी ही टेस्टी भाजी तयार होती अगदी 5 मिनिटात। तर चला बघूया आपण याला लागणारे साहित्य। इकडे मी टिफिन पुरती भाजी बनवायची, त्यामुळे बघा थोडीशी पत्ताकोबी अशी पातळ स्लाइस कट करून घेतलेल्या आहेत छानपैकी। खूप कमी वेळामध्ये ही भाजी तयार होती। तर अशी पत्ताकोबी बारीक कापून घ्यायची, पातळ पातळ काप करायचे। त्यानंतर इकडे मी चण्याची डाळ भिजत ठेवली होती, सकाळी उठले होते त्यावेळेस 1 तास भिजत ठेवली होती। तर छान अशी डाळ भिजून निघलेली आहे। ह्याच्याऐवजी तुम्ही मुगाची डाळसुद्धा इकडे वापरू शकता। तर पत्ताकोबीची भाजी न डाळ वापरता सुद्धा होऊ शकते। त्यानंतर 1 चिरलेला टमाटर, 1 चिरलेला कांदा, कढीपत्त्याची पानं, मिरची, याच्या व्यतिरिक्त काहीच भाजीला हे लागत नाही साहित्य। खूप छान टेस्टी आणि चवदार अशी ही भाजी तयार होती अगदी झटकीपट। तर कढाईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे। त्यामध्ये मी कढीपत्त्याची पानं टाकते आणि राई टाकायची। चांगली एक तडका तयार करायचा आपल्याला मस्त। तर राई जिरे तुम्ही टाकू शकता, पण शक्यतो राईच टाकायची। तर मी इथे 1 चमच्याच्या अंदाजाने राई टाकून घेतली। आता थोडंसं कढीपत्त्याची पानं आणि राई तडतडून झाले की मग आपण ह्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, टमाटर आणि मिरची टाकून घ्यायची। तर सर्वप्रथम आपण इथं बारीक चिरलेला कांदा जो आहे तो टाकून घ्यायचा। हे असं सर्वप्रथम आपण ह्या राई जी आपण टाकली म्हणजे मोहरी जी टाकली आपण कढीपत्त्यामध्ये, त्याच्यामध्ये कांदा परतून झाला थोडासा की त्याच्यामध्ये आपण हिरव्या मिरच्या टाकायच्या। कमी तिखटवाली हिरवी मिरची आहे आणि असं जरा मिक्स करून घ्यायचं। थोडंसं याला मिक्स करून झालं की मग आपण बारीक चिरलेला याच्यामध्ये टमाटर टाकून घ्यायचं। म्हणजे सकाळी उठलं की कधी कधी भाजीला काही नसतं फ्रीजमध्ये आणि दुसरी गोष्ट सुचत पण नाही आपल्याला की नेमकं बनवायचं काय। अशा वेळेस ना आणि घाई जर झाली असेल तुम्हाला तर त्यावेळेस ना ही पत्ताकोबीची भाजी इतकी छान ऑप्शन आहे करायला, खूपच भारी लागते आणि झटकीपट होणारी भाजी, काहीही वेळ लागत नाही बनवायला। तर आता मी याच्यामध्ये अर्धा टमाटर कट करून टाकलेला आहे। हे बघा, कांदा, मिरची आणि टमाटे राईसोबत छान परतून काढायचं। जोपर्यंत ह्याच्यामधला थोडासा कच्चापणा नाहीसा होते तोपर्यंत याला परतून काढायचं मंद आचेवर। आणि थोडं परतून झालं की आपण याच्यामध्ये अर्धा चमच्याच्या अंदाजाने हळद टाकायची। ह्या स्टेजवर आपण हळद मीठ टाकून घ्यायची। तर हळदीचा वापर इकडे कमीच करायचा, अगदी पिवळट नको आहे आपल्याला भाजी जास्त हळदीची। त्यामुळं इथं अर्धा चमचा हळद टाकायची, अर्धा चमचा गरम मसाला टाकायचा। आता मी भाजीची क्वांटिटी कमी करते म्हणून मी अर्धा चमचाच मसाले वापरते। त्यानंतर इकडेच ह्या स्टेजवर चवीनुसार मीठसुद्धा टाकून घ्यायचं आणि हळद, मीठ आणि गरम मसाला जे आपण टाकून घेतलं हे सगळं याच्यामध्ये एकजीव करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं। हे असं मिक्स करून झालं की चांगल्या मसाल्याचा फ्लेवर जो आहे ना तो कांदा, टमाटर, मिरचीला पॅक होऊन जातं। आणि हे थोडंसं परतून झालं की आपण ह्याच्यामध्ये भिजवलेली जी चण्याची डाळ आहे ती टाकून घ्यायची। डायरेक्ट पत्ताकोबी टाकून घ्यायची नाही, सर्वप्रथम मुगाची असो किंवा चण्याची डाळ असो, जी पण डाळ भिजवलेली असेल ती याच्यामध्ये टाकून घ्यायची, तुम्हाला जितकी लागेल तितकी। हे बघा, आणि डाळीला सर्वप्रथम या मसाल्यामध्ये पूर्णपणे असं एकजीव करायचं, म्हणजे सगळे मसाल्याची कोटिंग याला लागून जाते आणि डाळीला एक छान फ्लेवर येतो वेगळा। हे बघा, हे असं परतून घेतलं की थोडा वेळ याच्यावर झाकण ठेवायचं आणि मसाले वाफेमध्ये छान असे सेट होऊन जातात डाळीसोबत। त्यामुळे याला 1 मिनटं किंवा अर्धा मिनटं जरी वाफेवर ठेवायचं। आता हे बघा, हे थोडा वेळ ठेवलं आणि मस्त हे मसाले जे आहेत ना आपण कांदा, टमाटर, गरम मसाला, हळद, चवीनुसार मीठ जे टाकलेत त्याला छानपैकी सेट झालेलं आहे डाळीला। आणि मग आता आपण हे पत्ताकोबी टाकायचं, कारण पत्ताकोबी डाळीच्या मात्रामध्ये खूपच लवकर शिजली जाते। त्यामुळं अगोदर डाळीला थोडंसं नरम सॉफ्ट करायचं तेलामध्ये, म्हणजे जे आपण परतून घेतो त्यावेळेस।
आणि मग त्यानंतर ही पत्ताकोबी अशी टाकून घ्यायची आणि सगळ्या डाळीसोबत मसाल्यासोबत मिक्स करून घ्यायचं. मिरची, कांदा, टमाटर जे पण आपण वापरले त्याच्यामध्ये ही पत्ताकोबी असे एकजीव करून घ्यायची. सगळे मसाल्याची कोटिंग लागते. हळद, मीठ जे पण टाकले परफेक्ट असे एकजीव होऊन जातं कोबीला. हे बघा, खूप सुंदर भाजी तयार होती. ही माझी तर खूप फेवरेट भाजी आहे. याच्यामध्ये बटाट्याची काप टाकू शकता. याच्यानंतर तुम्ही याच्यामध्ये हिरवे वाटाणे जे आहेत ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. आता मी याच्यावर झाकण ठेवले, थोडीशी वाफ भेटलेली आहे. अगदी वाफेवर ही भाजी तयार होती. एक थेंबसुद्धा याच्यामध्ये पाण्याची आवश्यकता लागत नाही आणि त्यामुळं डाळ जरा चांगली भिजून घेतली की म्हणजे कसं डाळसुद्धा नरम सॉफ्ट होऊन जाते वाफेवर. आता बघा, मस्त आपली ही भाजी नरम पडत चाललेली आहे. पुन्हा एकदा झाकण ठेवून पुन्हा एकदा थोडा वेळ दिला आणि आता आपण चेक करूया. तर आपली भाजी ही पूर्णपणे तयार झालेली आहे. हे बघा, अजिबात पाणी टाकायची आवश्यकता नाही आहे. ह्याच्यामध्ये ना तुम्ही मुगाची डाळ किंवा शेंगातले हिरवे वाटाणे टाकले ना खूप छान भाजी तयार होती पत्ताकोबीची. ती रेसिपी पण मी माझ्या चॅनलवर टाकलेली आहे, कोबी आणि वाटाण्याची भाजी. तीसुद्धा तुम्ही नक्की ट्राय करा आणि तो व्हिडिओ पण बघा, खूप भारी आहे. हे बघा, मस्त सुंदर अशी ही आपली ही टिफिनसाठी झटकीपट सकाळच्या घाईमध्ये ही तयार केली भाजी मी आज टिफिनसाठी. तर खूप भारी वाटते ही भाजी. खाता वेळेस इतकी छान चवदार लागते ना. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा एकदा. अशी ही डाळ कोबीची भाजी केलीच असेल सगळ्यांनाच. पत्ताकोबी डाळीची भाजी ही सगळ्यांना माहिती आहे. पण एक बोलायचा प्रकार असा की आपल्याला ज्यावेळेस घाई होती ना त्यावेळेस तुम्ही ह्या अशा भाज्या नक्की करा, सोप्या पद्धतीच्या, कमी वेळात होणाऱ्या. तर आपण थंड करून एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. आता मी प्लेटमध्ये काढून दाखवते तुम्हाला. इकडे बघू शकता किती छान अशी ही आपली पत्ताकोबी डाळकोबीची भाजी तयार झालेली आहे. खमंग, टेस्टी, चवदार अशी टिफिनसाठी किंवा तुम्ही दुपारच्या जेवणासाठी, रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा तुम्ही ही भाजी अगदी सहजपणे बनवू शकता. तर सुंदर अशी ही भाजी तयार झालेली आहे. ह्या भाजीमध्ये कोथिंबीर वगैरे नाही टाकली तरी काही हरकत नाही. फक्त बटाटे टाकू शकता किंवा बटाटे नसेल तर वाटाण्यासोबतसुद्धा ही भाजी छान होती. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही सिंपल मी तुम्हाला टिफिनसाठी ही डाळ कोबीची भाजी दाखवलेली आहे. तर आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईबर करा. आणि अशी भाजी कमी वेळाने घाई असेल ना तर नक्की ट्राय करा. तो खूप छान चवदार लागते. रोटीसोबत, भाकरीसोबत किंवा डाळ भात सोबतसुद्धा ही भाजी खूप भारी लागते. तर चला, ही माझी टिफिनची भाजी झालेली आहे आज तयार. तर आता रोटी बनवणार आहे आणि मस्त टिफिन असं पॅक होणार आहे. तर नक्की ट्राय करा. आणि कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा. चला, भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. वर्षा किचन चॅनलला लाईक करा, सबस्क्राईबर करा.